हाय मित्रांनो, मी प्रसाद मँगो किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बनवतोय शहाळ्याच्या पाण्यापासून ताडी. एकदम साधी सोपी पद्धत आहे. मी 3 ते 4 शाळी घेतलेली आहेत. त्याचं पहिलं तर आपण पाणी काढून घेऊ एका बाउलमध्ये. लॉकडाऊनमध्ये एन्जॉय करण्यासाठी हे ड्रिंक एकदम मस्त आहे. अशा तऱ्हेने मी पाणी काढून घेतलेलं आहे. 1 लिटरपर्यंत पाणी असेल हे मित्रांनो. त्यामध्ये मित्रांनो 3 टीस्पून साखर मी ॲड केलेली आहे आणि अर्धा टीस्पून मी ईस्ट पावडर ॲड केलेली आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. मित्रांनो, जर तुमच्याकडे ईस्ट पावडर नसेल तर मित्रांनो ईस्ट घ्या, थोडंसं गरम पाण्यामध्ये त्याला मिक्स करा, पूर्ण वितळलं पाहिजे ते, आणि मग पाण्यामध्ये ॲड करा. ही चांगली डायल्यूट झाल्यानंतर आपल्याला ती एका जारमध्ये काढून घ्यायची. तर जारला झाकण वगैरे काही लावायचं नाहीये मित्रांनो. पहिलं तर आपण ही गाळून घेऊया. गाळून घेतल्यानंतर आपण त्याला टिश्यू पेपर किंवा रुमालाने झाकून ठेवायची आहे. आपण ही 24 तास म्हणजे 1 दिवस तरी झाकून ठेवायची आहे. कारण की जेव्हा आपण हे कव्हर करणार त्यातनं एअर बाहेर पडत राहणार. तर त्यासाठी टिश्यू पेपर किंवा रुमाल आपण यूज करत आहोत. तर मी टिश्यू पेपर यूज केलेला आहे. अशा प्रकारे त्याला कव्हर करून रबर लावलेलं आहे मी, आणि आपल्याला ही 24 तास ठेवायची आहे. मित्रांनो, अशा तऱ्हेने आपली होममेड ताडी रेडी झालेली आहे. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल प्रेस करा. थँक्यू.